नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आपल्या गावरान कोंबड्यांसाठी आपण पीठ त्यांना सगळं संध्याकाळी आपण त्यांना पीठ देत असतो. त्यांना आपण पीठ देताना त्याच्यामध्ये आपण काय करतो, हळद टाकतो. हळद का टाकायची त्याच्यामध्ये? कारण बाबा हळद ह्याच्यामध्ये त्यांची जी काही इम्युनिटी पॉवर असते हळदीने त्याच्याने वाढते. आयुर्वेदिक आहे आपली आणि ह्याच्यामुळे तुमचे बरेचसे काही रोग वगैरे कोंबड्यांना येत नाहीत. अँटीबायोटिक आहे हळद, त्याच्यामुळे काय करायचं, हळद टाकायची आणि ते कालवायचं, सगळं पूर्ण मिक्स करायचं आणि मग आपल्या पक्ष्यांना आपण ते फीड म्हणून आपण त्यांना खायला द्यायचं. धन्यवाद मित्रांनो. बघू शकतो मित्रांनो तुम्ही ते आपण बनवलेलं पीठ ते किती कोंबड्या किती आवडीने खातात बघा. कुठून पडतात ते पिठावरती एकदम.